नमस्ते. स्पेअर टाइम मेलडी मध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज आपण हे 3 कलरचे जे उलन मी घेतलेले त्याचा आपण फूल बनवणार आहोत. आधी आपण सुरुवातीला घेऊया हिरवा कलर. आधी आपण हिरवा कलर घेतो. तो आपल्याला एकदम कच्चा बघून आता आपल्या घरी आगमन होणार आहे. त्यासाठी तयारी त्यासाठी आम्ही थोडी तयारी करतो. त्यातलाच हा एक छोटासा प्रकार जो आम्ही तुम्हाला दाखवतो. तसं बघितलं तर गणपतीसाठी तुम्ही कितीही तयारी करा ती कमीच पडते. तर आपण हा इथे कट करून घेऊया. दोन्ही साईडनी पण इक्वल व्यवस्थित कट करून घेते मी. त्यानंतर आता आपल्याला गुलाबी द्यायचा आहे. गुलाबी पण तो पण आपण ह्याच प्रकारे गुंडाळून घेऊया. मला सांगत होते का गणपतीसाठी आपण जी काही तयारी करतो ती कमी जास्त. गणपती असो, गौरी गणपती असो, गौरी जर घरी असतील तर मग तर त्यात आजूबाजूचा उत्साह असतो. किती करू आणि किती नाही असं होऊन जातं आपल्याला. कारण काही येणार म्हटल्यावर तो जो उत्साह, तो जो आनंद असतो तो अगदी शब्दात सांगता येत नाही.
त्यानंतर सुई दोरा घ्यायचे आपल्याला, अगदी खालून पूर्ण उलट त्याच्यामध्ये आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्याला तुम्हाला आवडता येईल त्याला
फ्लॉवर्स आपण जर बनवून डेकोरेशन केलं खूप छान दिसतं आणि युजफुल पण असतं. ते परतही यूज करता येत आपल्याला ठेवून. ते काही फेकून देण्याची गरज नाही, त्याला ठेवून तुम्ही पुढच्या वर्षी परत यूज करू शकता. थोडस याला मी कट करून घेते. चांगला फोल्ड करून घेते. वाटलं मैत्रिणींनो, त्याला तुम्ही लटकन म्हणून पण यूज करू शकता किंवा डेकोरेशन साठी, तोरण साठी, कशासाठी पण यूज करता येईल तुम्हाला. अगदी सोपं सहज बनवता येईल आणि काय फार काही त्याला लागत पण नाही. 2-3 कलरचे फक्त तुम्हाला वूलन लागते. बस 5 ते 10 मिनिटांमध्ये अगदी 5-6 करून पण जातात. अर्ध्या ते 1 तासामध्ये तुमची त्याला अजून करू शकता. थँक्यू, धन्यवाद.